रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। ग्रामपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि अवघ्या काही तासात प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावल्या जाणार आहेत। आम्ही आलो आहोत पावशी गावात। पावशीमध्ये भाजप प्रणित पावशी गाव समृद्ध विकास पॅनल हे उभं आहे आणि या पॅनलनं प्रचारामध्ये जोर घेतल्याचंही चित्र पाहायला भेटत होतं। या पॅनलचं आता या ठिकाणी काही प्रमुख पदाधिकारी आणि एकूणच कार्यकर्ते स्थानिक ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत। माजी सभापती जाधव साहेब, माझा आपल्याला पहिला आणि थेट सवाल आहे, विरोधकांचं आव्हान आपल्याला वाटतंय? विरोधकांचं आव्हान नाही की आम्ही आवाज घेऊन काय वाटत नाही, गुलाल आम्ही उजळणार आहोत यावेळी पावशी गावामध्ये। निश्चितच विरोधकांचं आव्हान वाटत नाही, त्यामुळे पावशी गावात विजयाचा गुलाल हा आम्हीच उधळू असा विश्वास जाधव साहेब व्यक्त करत आहेत। पप्पा तवटे साहेब, आपण तर प्रचार केला, आता प्रचाराच्या तोफा थंडावतील। प्रचार करत असताना ग्रामस्थांचा कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत होता आणि नेमके काय मुद्दे त्यांच्यासमोर आपण मांडत होता? खरं तर गेली 8 दिवस आम्ही भारतीय जनता पार्टी प्रणित गाव समृद्ध विकास पॅनलच्या वतीने या ठिकाणी लोकांसमोर आम्ही जात आहोत। लोकांना आम्ही पटवून देत आहोत की यावेळी खरं तर भाजपा प्रणित जे पॅनल आहे, भारतीय जनता पार्टीचं जे आमचं पॅनल आहे, ह्या पॅनलला आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्या। आमचे सरपंच पदाचे जे उमेदवार आहेत अर्पिता आनंद शेलटे, त्याचबरोबर त्यांच्यासमोर जे 11 उमेदवार आहेत, त्या 11ही उमेदवारांना भरघोस मताने आपण निवडून द्यावं, अशा प्रकारे आम्ही ग्रामस्थांना आवाहन करत आहोत। गेली 5 वर्ष या ठिकाणी सत्ता ही सेनेकडे होती आणि गेल्या 5 वर्षात शिवसेनेने ज्या प्रकारे विकास केला पाहिजे त्या प्रकारे गावात विकास केलेला नाहीये आणि याचंच फलित म्हणून यावेळी विरोधकांचं आव्हानही आम्हाला वाटत नाहीये। कारण ज्या प्रकारे ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून मी पण 10 वर्ष काम केलेलं आहे, लोकांपर्यंत ज्या योजना असतात त्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतात, त्याचबरोबर वैयक्तिक योजना असतात त्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतात। परंतु ह्या सर्व ठिकाणी जी शिवसेनेचे जे पॅनल आहे किंवा शिवसेना पुरस्कृत सरपंच होते हे संपूर्ण असफल ठरलेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला यावेळी पूर्णतः संधी आहे। आम्हाला विश्वास आहे की अर्पिता आनंद शेलटे ह्या आमच्या ज्या सरपंच पदाच्या ज्या उमेदवार आहेत ह्या सुशिक्षित आहेत, हे खरं तर पदवीधर आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे व्यावसायिक आहेत। त्यांच्याकडे वेगवेगळ्या योजना त्यांच्या डोक्यामध्ये असल्या कारणाने त्या योजनांचा फायदा किंवा सन्माननीय आमचे केंद्रीय मंत्री असतील राणेसाहेब, त्याचबरोबर सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बरीचशी विकास कामं या ठिकाणी आणू शकतो। त्याचबरोबर वैयक्तिक योजना असतील किंवा वेगवेगळ्या MSME अंतर्गत महिलांसाठी सक्षमीकरण असेल किंवा महिलांसाठी योजना ज्या असतील त्या आम्ही गावापर्यंत पोहोचू शकतो आणि हे संपूर्ण ज्या गोष्टी आहेत ह्या आम्ही संपूर्ण सर्व जी पावशी गावातील जे ग्रामस्थ आहेत ह्या ग्रामस्थांना वारंवार सांगत आहोत की आपला जर विकास करायचा आहे तर भारतीय जनता पार्टीच्या बाजूनेच आपण राहा। त्याचबरोबर केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल हे या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे। माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब असतील, माननीय नितेशजी राणेसाहेब असतील, माननीय निलेशजी राणेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात निधी आणू। त्याचबरोबर या ठिकाणी खरं तर आम्ही लोकांना हे पण सांगितलंय की आता वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत, वेगवेगळे व्यवसाय आहेत, वेगवेगळे उद्योग आहेत, हे खरं तर राणेसाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी येऊ घातलेले आहेत। त्याचबरोबर सत्तांतर झाल्यानंतर सन्माननीय शिंदे साहेबांनी पण, फडणवीस साहेबांनी पण या ठिकाणी कोकणच्या जनतेला पण आवाहन केलं होतं की आम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट या ठिकाणी आणू आणि लोकांना या ठिकाणी जे नोकरी संदर्भातले विषय असतील किंवा अन्य जे विषय असतील हे आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू। त्यामुळे लोकांकडे आम्ही हे सर्व मुद्दे लोकांकडे प्रचाराचे मुद्दे आम्ही घेऊन गेलेले आहोत। त्यामुळे लोकांचा पण सहभाग किंवा लोकांचा पण जो सपोर्ट आहे तो आम्हाला मोठ्या प्रमाणात इकडे मिळत आहे आणि नक्कीच या ठिकाणी गुलाल हा आम्ही उधळणार आहोत। निश्चित जाधव साहेबांकडे पुन्हा एकदा होतो। जाधव साहेब, सत्ताधाऱ्यांच्या खरं तर विरोधामध्ये आपलं हे पॅनल आता उभं राहिलंय, भाकरी परतेल असं वाटतं? 100% भाकरी परतणार, कारण आम्ही प्रचाराचा मुद्दा घेतला की आमचे अर्पिता आनंद शेलटे ही सुशिक्षित आणि स्वतः स्वयं आपली व्यावसायिक आहे आणि मला वाटतं की आपल्या पुऱ्या पावशीचा पूर्ण कल आपल्या शेलटे मॅडमच्या बाजूने आहे आणि आम्ही प्रचाराचा एकच मुद्दा घेतला की महिलांचं सक्षमीकरण करणे, बचत गटांना प्रोत्साहित करणे। आमच्याकडे नारायण राणे साहेबांचं दुश्मन लघु उद्योग आपले त्यांच्याकडे खातं आहे, त्याच्या मार्फत आम्ही जास्तीत जास्त महिलांचा लघु उद्योग आणण्याचे प्रयत्न करणार आणि या अगोदर पण आम्ही पप्पा तवटे मी स्वतः आणण्याचा प्रयत्न केलेला आहे। खरं तर शेलटे मॅडम अर्पिता शेलटे मॅडम खरोखर चांगले कॅन्डिडेट आपल्या पावशी गावात लाभलेली आहे। मी सगळ्यांना आवाहन करते की शेलटे मॅडमच्या पाठीशी तुम्ही सगळ्यांनी उभं राहावं आणि बहुमतात निवडून द्या। आपले सगळे 11 उमेदवार आहेत त्यांना पण बहुमतात निवडून द्यावं, कारण
एक किंवा 2 उमेदवार निवडून येऊन फायदा नाही. पुरा पॅनल जर निवडून आला तर आपण या गावाचा विकास करू शकतो. मी पावशी गावातल्या वासियांना सर्व आवाहन करतो की सर्व पूर्ण पॅनलला आम्हाला निवडून द्या, जेणेकरून आम्ही या पावशी गावाचा विकास करू शकतो. कारण या अगोदर पंचायत समिती जिल्हा परिषद मार्फत या गावाचा विकास आणलेला आहे. भरघोस निधी आम्ही या गावामध्ये आणलेला आहे. सन्मानी श्रीपाद तवटे यांनी पण गेली 10 वर्ष आपल्या गावामध्ये नेतृत्व केलं आहे. त्यामुळे आम्ही ह्यावेळी आमचाच गुलाल उधळणार आहोत. खरं तर विकासाचे एक ना अनेक मुद्दे घेऊन हे भाजप प्रणित जे पॅनल आहे हे लोकांच्या समोर जात आहे आणि त्यामुळेच जे स्थानिक आहेत ते आमच्यावरती विश्वास दाखवतील अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त केला जातो. मी शेळटे मॅडमांकडे येणारच आहे, पण तत्पूर्वी अजून एक या ठिकाणी प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. सर, काय सांगाल? आपण सर्वजण ताकदीनं या ठिकाणी प्रचार करताय, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो लोकांकडे? भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अर्पिता आनंद शेळटे म्हणजे यांच्यासाठी आम्ही पुऱ्या पावशी गावाचे संबंध प्रचार करून म्हणजे सर्वीकडे वातावरण असे दिसून आले की सरपंच पदा उमेदवार अर्पिता आनंद शेळटे शिलाई मशीन असून म्हणजे 100% निवडून येणार एवढी लोकांकडून आम्हाला चेहरा दिसला लोकांचा आणि निवडून येणार आणि या बहुमता निवडून आम्ही गुलाब उडवून देऊ. क्या बात आहे. खरं तर हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करताय सर्वसामान्य ग्रामस्थ नेते. मी अगदी शेवटाला येतोय ते थेट सरपंच पदाचे अधिकृत उमेदवार आहेत सौ अर्पिता शेळटे यांच्याकडे. मॅडम, काय आवाहन कराल स्थानिकांना? प्रचाराच्या तोफा तर आता थंडावणार आहेत, नेमकं काय आवाहन कराल कोकणशाहीच्या माध्यमातून? भारतीय जनता पार्टीने मला पॅनलच्या मार्फत जे उभं केलेलं आहे सरपंच पदासाठी, तर माझं एकच ध्यास आहे की जो निधीवरून येतोय आपल्या राणीसाहेब केंद्रीय मंत्रींकडनं आणि फडणवीस यांच्याकडनं, तो पूर्ण ग्रामपंचायतीमार्फत जे काही बचत गट असतील त्यांच्यामार्फत तो पोहोचवला जाईल. आणि हे मी स्वतः आवाहन करत आहे की त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना कार्यरत करून मी व्यवस्थित विकास करून घेईल. निश्चित. शेवटचा प्रश्न अगदी पप्पा तवटे आहे ना, तवटेचा विजयाचा गुलाल कोण उधळणार? खरं तर विजयाचा गुलाल कोण उधळणार याचं उत्तर तुम्हाला पण माहिती आहे. गेले 2 दिवस तुम्ही या प्रचाराच्या निमित्तानं किंवा आपले मीडियाच्या माध्यमातून आपण पावशी गावात फिरताय आणि याचं उत्तर नक्कीच आहे की गुलाल हा नक्कीच, कारण यावेळी अर्पिता आनंद शेळटे या उमेदवार आहेत. त्यामुळे नक्कीच आम्ही शेळटेंच्या माध्यमातून गुलाल हा नक्की आम्हीच उधळणार आहोत. विजयाचा गुलाल हा आम्हीच उधळणार अशा पद्धतीचा एक विश्वास भाजप प्रणित पॅनलकडनं व्यक्त केला जातोय. 18 डिसेंबर रोजी मतदान आहे आणि 20 तारीखला निकाल जो आहे तो समोर येणार आहे. एकूणच ही निवडणूक चुरशीची जर वाटत असली तरी विजयाचा गुलाल नेमका किती ताकदीनं या सर्वांच्या माती लागतो हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे, एवढं निश्चित आहे. चिन्मय गोगळेसह साईनाथ गावकर, कोकणशाही, पावशी. रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.